ऐकलत का? मधुराज रेसिपीला सबस्क्राईब करताना घंटी पण वाजवा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील तेव्हा तुमच्या फोनची ही घंटी वाजेल. टिंग टिंग. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण उडदाच्या डाळीचं घुटं कसं बनवायचं ते बघतोय. पश्चिम महाराष्ट्रात कशा पद्धतीने बनवतात त्या पद्धतीने बनवते. यापूर्वी आपण खानदेशी पद्धतीचं घुटं बघितलं होतं, मस्त झणझणीत असं. आज आपण सातारा पद्धतीने त्या भागात कसं बनवतात तसं बघतोय. तर इथे उडदाची डाळ घेतली मी अर्धा कप. ही सालासकटची डाळ येते ती घेतली. हीच घेतली पाहिजे असं काही नाही, माझ्याकडे होती म्हणून मी घेते. तुम्ही नेहमीची उडदाची डाळ पांढरी ज्याची सालं काढलेली असतात ती घेतली, काहीच हरकत नाही. आता हे फडकं थोडंसं ओलं करून घेतलं. थोडंसं पावडरचं कोटिंग येतं या डाळींना, म्हणून मग मी हे फक्त पुसून घेते, जेणेकरून ते जे कोटिंग आहे ते कमी होईल. डाळ धुवून घेण्यापेक्षा जस्ट अशी पुसून घेते. ही जी आपली कॉन्टेस्ट चालू आहे गिव अवेची, तर यामध्ये काय असतं की सोमवार ते शुक्रवार हे मधुराज रेसिपीचे मसाले आहेत ते तुम्ही ऑर्डर करू शकता. कुठून ऑर्डर करायची लिंक खाली दिलेली आहे आणि कशी ऑर्डर करायची त्याचीही लिंक दिलेली आहे. हे मसाले ऑर्डर केले की त्याला ऑर्डर नंबर येतो. तो ऑर्डर नंबर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये नोंदवू शकता किंवा मग मला जीमेल करा madhurazrecipe@gmail.com ला. त्यामुळे काय होणार आहे, हे जे ऑर्डर नंबर येतात त्यातले 3 आम्ही लकी ड्रॉ काढणार आणि त्यातल्या 3 विनर्सला मधुराज रेसिपीकडून तुम्हाला गिफ्ट मिळणार. आणि या गिफ्टमध्ये पुस्तक असणार आहे, मधुराज रेसिपीचं पुस्तक. त्याचबरोबर एक सरप्राईज मसाला आणि एक सरप्राईज भेटवस्तू. तर मसालाही ट्राय करणं होईल त्यानिमित्ताने तुम्हाला, आणि सिलेक्शन झालं तर या 3 वस्तूही मिळतील. तर नक्की ऑर्डर केलं तर ऑर्डर नंबर कळवायला विसरू नका. जुने ऑर्डर चालणार नाही. आत्ता सोमवार ते शुक्रवार जे तुम्ही ऑर्डर करतात ते ऑर्डर नंबर नक्की कळवा. शक्य असल्यास तर जीमेलला स्क्रीनशॉट पाठवा, म्हणजे ते मला सोपं जाईल. तुमचं जे बिलिंग येतं त्याचं स्क्रीनशॉट पाठवला तर तिथे तुमचे सगळे डिटेल्स येतात, नाव, पूर्ण पत्ता आणि फोन नंबर. त्यामुळे मला वस्तू पाठवायला खूप सोपं पडतं. तर आता ही डाळ जी स्वच्छ आपण पुसून घेतली आहे ती मी कुकरमध्ये काढून घेतली आहे. आता ही आपण हलकीशी भाजून घेऊयात. भाजून घेतल्याने काय होतं, डाळ हलकी होते आणि पटकन शिजली जाते. त्यामुळे एक 3 ते 4 मिनिट, खूप असा लालसर रंग नाही करायचा, हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. चला तर मग इथे तुम्ही बघू शकता हलकासा रंग बदललेला आहे डाळीचा. आता यामध्ये आपण पाणी घालूयात. झाकण लावायचं आणि मीडियम हीटवर एक 3 ते 4 शिट्ट्या काढून घेऊयात. उडदाची डाळ आपली व्यवस्थित शिजून होतीये तोवर आपण वाटण करून घेऊयात हे घुटं बनवण्यासाठी. त्यासाठी माझ्याकडे इथे 4 ते 5 हिरव्या मिरच्या आहेत, तुकडे करून घेतलेत. एक 4 चमचे सुकं किसलेलं खोबरं आहे, 7 ते 8 लसूण पाकळ्या, एक छोटा आल्याचा तुकडा छोटे तुकडे करून घेतलेत आणि कोथिंबीर. आता हे सगळे जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आणि कमीत कमी पाण्याचा वापर करून याची पेस्ट करून घ्यायची. खूप पाणी वापरायचं नाही. चला तर मग इथे ही डाळ एक मीडियम हीटवर 4 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. आता आपण चेक करूया. मस्त. यामध्ये थोडंसं पाणी घालते आणि रवीने किंवा चमच्याने हे उडदाची डाळ चांगली अशी घोटून घ्यायची. चला तर मग आता फोडणी घालूयात. तर फोडणीसाठी कढईमध्ये 2 चमचे तेल गरम केलेलं आहे. खमंग अशी फोडणी बसली पाहिजे. यामध्ये अर्धा चमचा मोहरी मस्त तडतडली पाहिजे, म्हणजे मग फोडणी खमंग बसते. त्यासाठी तेल व्यवस्थित गरम झालेलं हवं. तेल जर कमी तापलेलं असेल तर मोहरी पटकन तडतडत नाही. खूप तापलेलं असेल तर खूप पटकन जरी तडतडली तरी ती फोडणी करपते आणि मग मोहरी आणि जिऱ्याचा कडवटपणा त्या तेलामध्ये उतरतो. म्हणून मी कायम सांगत असते की फोडणी खमंग बसली पाहिजे.
चला तर मग मोहरी इथे मस्त तडतडती आहे, यामध्ये घालूया जिरं अर्धा चमचा, जिरं पण मस्त फुललं पाहिजे, हिंग चिमूटभर, 10 ते 12 कडीलिंबाची पानं, कडीलिंब म्हणजेच कढीपत्ता, आणि वाटण जे आपण आधी करून घेतलं, लसूण खोबरं आणि आलं, हिरवी मिरची. आता हे परतून घेऊयात एक 2 ते 3 मिनिट. चला तर मग इथे हे वाटण एक 3 ते 4 मिनिट छान परतून घेतले, हलकासा रंग पण बदलला आहे त्याचा. आता यामध्ये हळद घालूयात अर्धा चमचा, मिक्स करून घेऊयात हळद. आता मस्त यामध्ये घालूयात ही डाळ जी आपण आधी शिजवून घेतली आहे. थोडंसं पाणी. मस्त असं खमंग फोडणी बसली आणि त्याचा सुवास इतका सुंदर येतोय, रुचकर येतोय. मस्त अशी सातारकडचं घुट्याची रेसिपी आहे. अफलातून. मस्त. थोडंसं आणखी पाणी. कन्सिस्टन्सी तुम्हाला हवी तशी तुम्ही ॲडजस्ट करू शकता. मी खूप पातळ असं नाही करत, थोडंसं सरसरीत करते. मीठ घालूयात चवीपुरतं आणि मस्तपैकी मीडियम हीटवर छानपैकी दणकून उकळून घ्यायचं. म्हणजे हा मसाला जो आहे त्याचे जे चव आहे, फ्लेवर आहे, ते छान या डाळीमध्ये उतरते. त्यामुळे मस्तपैकी आपण हे वाफवून घेऊयात. चला तर मग हे उडदाच्या डाळीचं घुटं मी मीडियम हीटवर बरोबर एक 5 ते 6 मिनिट छानपैकी उकळून घेतलेलं आहे. आणि रंग बघू शकता काय सुरेख आला आहे. कन्सिस्टन्सी अफलातून आली आहे आणि याचं चव, ह्या ताज्या मसाल्याची, हिरव्या मसाल्याची चव खूप छान उतरते. एक वेगळा डाळीचा प्रकार आपण म्हणू शकतो. गावाकडे बनवतातच, तुम्हीही एकदा बनवून बघा आणि खाऊन बघा कसा खायचा. भाकरी बरोबर, गरमागरम भाकरी तव्यावरची ताटात आणि ही उडदाचं घुटं चुरून खाल्लं तर क्या बात आहे. तोंडाला पाणी सुटलं माझ्याच. तर लाईक करायला विसरू नका, कमेंट करू शकता. सबस्क्राईबचं खाली बटन दिसेल, ते क्लिक केलं की एक बेल आयकॉन येईल, त्यावरही क्लिक करा. त्यामुळे काय होईल की मी याच्या रेसिपीज पोस्ट करत असते, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा. आणि एक आठवलं की तुम्ही प्रमाण विचारता की तर अर्धा कप ही जर डाळ घेतली तर चौघांसाठी पुरेशी भाजी होते, पुरेसं हे घुटं होतं.